तर गाईज आज आपण हा काढा तयार केला आहे. जर का कोणालाही खोकला आला तर मग तुम्ही हा काढा पिऊन तुमचा खोकला दूर करू शकता. तर हा एक जुना उपाय आहे. माझी आजी आता तुम्हाला सांगेल की तिने हा काढा कसा तयार केला आणि याच्यामध्ये काय काय मिक्स केलं आहे. सांग. अरे लसण, हम्म, सुंठ, हळद, गूळ आणि काय की दुसरं की ते शीट मिरेना बुकट काही सगळं शिकाय ना मा. सर्व विलायची बुकट काय वस मग हे पीसन काय वस हाय जर का पी घेतलं मग काय वस. काय नाही वस एवढं थोडा कपल्या फरक पडत. तर याच्यात 1 ग्लास पाणी आहे. 1 ग्लास पाणीला उकळून उकळून तुम्हाला अर्धा ग्लासाचं पाणी करायचं आहे आणि मग तुम्ही हा काढा पिऊ शकता. आता उकळून झालेला आहे. आता आपण चहाच्या गाळणी याला गाळून घेणार. तिखट गोड लागतो.